एका नामांकित बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न एका युवकाने केला. मात्र याच दरम्यान या एटीएम सेंटरमधील सायरन वाजताच त्या युवकाचा डाव फसला आणि त्याने या ठिकाणाहून धूम ठोकली. कोल्हापूर जिल्ह्यातील किनवट तारा येथे एक युवक हातोड्याच्या सहाय्याने एटीएम फोडत असताना एटीएम मध्ये असणारा सायरन वाजल्याने या संशयित युवकाने तेथून भीतीने पळ काढला. दरम्यान ही सर्व घटना सेंटरमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे वडगाव पोलिसांनी संशयितास ताब्यात घेतले आहे. सध्या पोलीस त्याच्याकडे कसून चौकशी करत आहेत. मात्र घटनेची चर्चा पंचक्रोशीत सुरू आहे. तारा न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी तारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.